काय करतो? लाईट नको मारू म्हणा बाबाला. थोडं तिकडे असं काही प्रॉब्लेम नाही ना. अरे तेव्हा हे राईट ना ही कॅनॉट फोकस, दॅट्स व्हाय यू फील लाईक इट. शाळा एकदम बाबा. कोणी उचकी काढली? पायाचे मोजे बघतो. कोणी उचकी काढली? हां, पॅक बंद झाल्या पूर्ण. दिवा बंद करतो. हा झोपेला तिकडे एक दह्याचा डबा आहे. चहाची जी हे ना, तिथे वरच्या कप्प्यात एक दह्याचा डबा आहे. 2 असतील त्यातल्या एका डब्यामध्ये. जड डबा आहे तो. कोणी का उचकी काढली त्याची? थांब आपण उचकी घालूया. हसून दाखव बाबा. हसून दाखव. स्माइली स्माइली कर. स्माइली स्माइल स्माइल स्माइल.